हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल लर्न विथ पूर्वा. तर आज आपण 12th स्टँडर्डची 2.1 सॉन्ग ऑफ द ओपन रोड ही पोएम बघणार आहोत. द सॉन्ग ऑफ द ओपन रोड इज अ पोएम रिटन बाय वॉल्ट विटमन. Walt Whitman, 1819 to 1892. Walt Whitman was an American poet, essayist and journalist. सो वॉल्ट विटमन हे अमेरिकन पोएट होते, ते एसेस पण लिहायचे आणि जर्नलिस्ट म्हणजे पत्रकार पण होते. विटमन इज अमंग द मोस्ट इन्फ्लुएन्शियल पोएट्स इन द अमेरिकन कॅनॉन अँड इज ऑफन कॉल्ड द फादर ऑफ फ्री वर्स. दिस इज इम्पॉर्टंट. विटमनना फादर ऑफ फ्री वर्स असं म्हणायचे. ही ग्रीव अप इन हंटिंग्टन इन अ फॅमिली विथ डिफिकल्ट इकॉनॉमिक स्टेटस. त्यांची लहानपणीची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल होती. हिज मेजर वर्क लीव्स ऑफ ग्रास वॉज पब्लिश्ड इन जुलै 1855. हिज ओ कॅप्टन माय कॅप्टन, ओ कॅप्टन माय कॅप्टन आपल्याला 10वीत होती ही पोएम. अ पोएम रिटन ऑन द डेथ ऑफ अब्राहम लिंकन इज वाइडली पॉप्युलर. ही त्यांची पोएम आहे, ती खूप पॉप्युलर आहे. द सेक्शन 1 ऑफ सॉन्ग ऑफ द ओपन रोड फ्रॉम लीव्स ऑफ ग्रास. इथे आपल्याला काय समजतं की लीव्स ऑफ ग्रास हे त्यांचं मेजर वर्क आहे आणि त्यातलीच ही कविता आहे सॉन्ग ऑफ द ओपन रोड. इज अ ब्युटिफुल ब्लेंड ऑफ सेल्फ अवेअरनेस, फ्री विल अँड टेंडरनेस ऑफ हार्ट. सेल्फ अवेअरनेस स्वतःबद्दलची जाणीव, फ्री विल म्हणजे मुक्त इच्छाशक्ती आणि टेंडरनेस ऑफ हार्ट म्हणजे आपलं काइंड बिहेवियर, दयाळू, आपला जे स्वभाव असतो दयाळू तो. It gives us poets realization that along the journey of life, one will face a test of wisdom which is not tested in any school or university. तर इथे पोएटना काय रिअलाइज झालंय, त्यांनी पोएममध्ये असं सांगितलंय की जर्नी ऑफ लाईफ, आपल्या आयुष्याचा जो प्रवास आहे, मार्ग आहे, तेव्हा आपल्याला अशी काही परीक्षा द्यायला लागती की जी आपल्याला शाळेत किंवा युनिव्हर्सिटीमध्ये शिकवलेली नसते. अ रोड इज समथिंग एव्हरीवन युजेस, whether rich or poor, and it forces all levels of people to associate with one another. ह्या आयुष्याच्या मार्गावर प्रत्येकाला जायला लागतं. सो वेदर इट इज रिच ऑर पुअर, हा तो गरीब किंवा श्रीमंत असा भेदभाव तिथं केला जात नाही. द रोड सिग्निफाईज मोबिलिटी. वन कॅन टेक द रोड ॲज अ पॉइंट टू स्टार्ट ओव्हर टुवर्ड्स समथिंग न्यू. काहीतरी नवीन आपल्याला करायचं असेल तर आपण नक्कीच या रोडनं जायला पाहिजे. विटमन टॉक्स अबाउट द पीपल अँड प्लेसेस. पोएममध्ये विटमननी पीपल आणि प्लेसेसबद्दल बोललेला आहे. अँड ही अर्ग्यूज अगेन्स्ट स्टेईंग इन वन प्लेस फॉर टू लॉंग ऑल्दो द हॉस्पिटॅलिटी मे बी ट्रू. तर मेसेज आहे हा पोएमचा की स्टेईंग इन वन प्लेस फॉर टू लॉंग ऑल्दो द हॉस्पिटॅलिटी मे बी ट्रू. याच्या कवी अगेन्स्ट आहेत. एका प्लेसवरती आपल्याला कितीही चांगला आदरातिथ्य मिळत असेल एखाद्या ठिकाणी, तरी आपण तिथं एका ठराविक लिमिटच्या पेक्षा जास्त राहिलो तर ते अत्यंत चुकीचं आहे असं पोएट बोलतात, विटमन बोलतात. सो लेट्स सी द फर्स्ट स्टॅन्झा. अ फूट अँड लाईट हार्टेड आय टेक टू द ओपन रोड, हेल्दी फ्री द वर्ल्ड बिफोर मी, द लॉंग ब्राऊन पाथ बिफोर मी, लीडिंग वेरेवर आय चूज. तर इथे पोएट आता आयुष्याच्या मार्गावरती मुक्त मनानं चाललेत. अफूट म्हणजे निघालेले आहेत. त्यांच्या मागे हेल्दी फ्री असं वर्ल्ड आहे, पण त्यांना आता हा जो मार्ग आहे जीवनाचा तो त्यांना जिथे कुठे नेईल तिथे ते जायला तयार आहेत. लेट्स कम टू द सेकंड स्टांजा. हेन्सफोर्थ आय आस्क नॉट गुड फॉर्च्यून, आय माय सेल्फ ॲम गुड फॉर्च्यून. हेन्सफोर्थ आय वेम्पर नो मोर, पोस्टपोन नो मोर, नीड नथिंग. Done with indoor complaints, libraries, querulous criticisms, strong and content I travel to the open road. तर आता पोएट बोलतात की त्यांना आता कोणत्याही प्रकारचं गुड फॉर्च्यून नको आहे, ते स्वतःसाठी गुड फॉर्च्यून आहेत. तर ते आता विम्पर नो मोर, पोस्टपोन नो मोर म्हणजे आता कशाचीही तक्रार ते करणार नाहीत आणि कोणतीही गोष्ट ते पुढे ढकलणार नाही आहेत. त्यांना आता कशाचीच गरज नाही आहे. त्यांना आता त्यांच्या नशिबापेक्षा त्यांच्या कष्टावरती जास्त विश्वास आहे. आता आपण थर्ड स्टॅन्झा बघूया. द अर्थ दॅट इज सफिशियंट, आय डू नॉट वॉन्ट द कॉन्स्टिलेशन्स एनी नियरर, आय नो दे आर व्हेरी वेल वेअर दे आर, आय नो दे सफाईज फॉर दोज हू बिलॉंग टू देम. आपल्या गरजा पूर्ण करायला त्यांना ही सृष्टी, अर्थ म्हणजे सृष्टी पुरेशी वाटते आणि त्यांना आता कुठल्या पण कॉन्स्टिलेशन्स म्हणजे ग्रहताऱ्यांची गरजच नाही आहे. ते ग्रहतारे जिथं कुठं आहेत तिथं खूप छान दिसत आहेत असं कवी म्हणतात आणि त्या ग्रहताऱ्यांची ज्यांना गरज आहे त्यांच्याकडेच ते राहू देत असं कवींचं मत आहे.
आणि इथं बघितलं तर लास्ट स्टॅन्झा इज इन द ब्रॅकेट. स्टिल हिअर आय कॅरी माय ओल्ड डिलिशियस बर्डन्स. I carry them, men and women. I carry them with me wherever I go. I swear it is impossible for me to get rid of them. I am filled with them and I will feel them in return. तर इथे कवी म्हणतात की आत्तापर्यंत पण मी माझी जी ओल्ड डिलिशियस बर्डन्स म्हणजे जुनी ओझी जी आहेत त्यांनी डिलिशियस म्हणजे गोड बोललंय, तर ती बर्डन्स ते घेऊन येत आहेत. ते जिथं जिथं जातात तिथं तिथं हे ते नातेसंबंधांची जुनी ओझी घेऊन फिरतायत. आय स्वेअर इट इज इम्पॉसिबल फॉर मी. यापासून त्यांना मुक्तता मिळणे, गेट रीड ऑफ दिम, यापासून त्यांना मुक्त व्हायचं इम्पॉसिबल आहे आणि ते त्यांना आवडतं म्हणून त्यांना ही ओझी त्यांच्यासोबत शेवटपर्यंत वाहून न्यायची आहेत असं पोएट बोलतात. सो व्हॉट इज इम्पॉर्टंट हिअर? Poet calls the burdens delicious because they are inseparable from the poet. तर थँक्यू सो मच. आपण ही कविता पूर्ण पाहिलेली आहे आणि तुम्हाला जर हे लेक्चर माझं आवडलं असल्यास प्लीज नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. द नेम ऑफ माय चॅनल इज लर्न विथ पूर्वा. अँड प्लीज लाईक, शेअर, कमेंट अँड सबस्क्राईब माय चॅनल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये या पोएमचं ॲप्रिसिएशन मी तुमच्यासाठी घेऊन येईन. थँक्यू सो मच. Stay tuned and learn with Purva.